शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल बटर पनीर मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत। आणि आजची जी रेसिपी आहे ती अतिशय परफेक्ट अशी रेसिपी आहे। म्हणजे मी दाखवते त्या पद्धतीने जर तुम्ही घरी बनवून पाहिली तर तुमची सुद्धा परफेक्ट तीच रेसिपी बनवून तयार होणार आहे। तर बटर पनीर मसाला कसा बनवायचा चला तर पाहूयात। इथे एका कढईमध्ये मी 1 ते 1.5 चमचा इतकं तेल घेतलेलं आहे आणि त्यातच आपण घालत आहोत 1 चमचा इतकं बटर। तर रेस्टॉरंट स्टाईल भाज्या आहेत त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच असतं आणि ह्यातच आपण घालणार आहोत पाव चमचा इतकं जिरं आणि जिरं फुललं की ह्यामध्ये घालणार आहोत आपण बारीक चिरलेला लसूण। तर 6 ते 7 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतलेल्या होत्या त्या घालत आहे आणि लसूण थोडासा आपण परतून घेणार आहोत। लसणाचा कच्चेपणा कमी झाला की ह्यातच घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा। तर मध्यम आकाराचा एक कांदा जो आहे तुम्ही बारीक चिरून ह्याच्यामध्ये घालत आहे। हा कांदा जो आहे तो आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे। कांदा जो आहे तो आपला हे बघा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो। तर एक लहान टोमॅटो इतकं मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि ते घालत आहे। हे सुद्धा आपण हे तेलासोबत परतून घेऊयात। आणि टोमॅटो परतत असतानाच आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं मीठ, म्हणजे आपला टोमॅटो जे आहे ते लवकर शिजलं जाईल। इथे टोमॅटो जे आहे ते आपलं शिजलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत। तर इथे 1 चमचा इतका किचन किंग मसाला घालत आहे आणि 1 ते 1.5 चमचा मिरची पावडर। तर मिरची पावडर कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात। मिक्स करून घेऊया। मसाले टाकल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत ग्रेव्ही। तर इथेही आपण मखनी ग्रेव्ही जी आहे ती घेतलेली आहे। आता मखनी ग्रेव्ही परफेक्ट अशी कशी बनवायची ह्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे। पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, पाहू शकता। आता मी ही ग्रेव्ही घालते ह्याच्यामध्ये। तर साधारणपणे पाऊण कप इतकी ही ग्रेव्ही जी आहे ती आपण ह्याच्यामध्ये घातलेली आहे। ग्रेव्ही टाकल्यावर आपल्याला जास्त काही परतण्याची गरज नाही, कारण आपली जी ग्रेव्ही आहे ती आधीच पूर्णपणे तयार आहे, त्यामुळे जास्त काही परतून घेण्याची गरज नाही। तर ह्याच्यामध्ये घालणार आहोत आता आपण पाणी। पाणी घातल्यावर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। साधारण 1 ग्लास इतकं मी पाणी घातलेलं आहे आणि आता ह्याला आपण एक उकळी येऊन देऊयात। ह्यातच घालणार आहोत आपण 1 चमचा बटर। आपला बटर पनीर मसाला आहे म्हटल्यावर बटर झालंच पाहिजे। मिक्स करूयात। इकडे पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला उकळी आलेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पनीर। तर मी पाव किलो इतकं पनीर जे आहे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे तुकडे आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये टाकत आहोत। मिक्स करून घेऊयात आणि पनीर टाकल्यानंतर आणखीन 2 ते 3 मिनिटं आपण हे शिजवून घेऊयात। 2 ते 3 मिनिटं आपलं पनीर जे आहे ते ग्रेव्ही सोबत आपण शिजवून घेतलेलं आहे। आणि आता आपले जवळजवळ बटर पनीर मसाला जो आहे तो बनवून तयार आहे। सर्वात शेवटी फक्त थोडंसं टेस्ट करायचं आहे आणि टेस्ट करून मग मीठ घालायचं आहे, कारण आपल्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा मीठ आहे आणि शिवाय टोमॅटो शिजताना सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे टेस्ट करून थोडंसं मीठ घालायचं आहे। आणि सर्वात शेवटी फ्रेश क्रीम 2 चमचे इतकी मिक्स करून घेऊयात। तर इथे हा आपला पनीर बटर मसाला जो आहे तो बनवून तयार आहे। आता गॅस जो आहे तो आपण बंद करूयात आणि काढून घेऊयात। तर सर्वात शेवटी डेकोरेशनसाठी मी वरून थोडीशी क्रीम घालत आहे, फ्रेश क्रीम।
तर इथे आपला मस्त असा रेस्टॉरंट स्टाईल बटर पनीर मसाला जो आहे तो बनवून तयार आहे आणि जबरदस्त रेसिपी आहे. म्हणजे परफेक्ट तुम्ही रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर जे खाता तीच बनवून तुमच्या किचनमध्ये सुद्धा बनवून तयार होते. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.